काही नेत्यांकडे प्रभावी जनताकद असते आणि ही ताकदच त्यांना जनसामान्यांचा नेता अशी ओळख देते। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात विशाल परब या नावाची ओळख आता अशीच बनली आहे। भारतीय जनता पक्ष या देशातील नंबर 1 पक्षासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात संघटनात्मक पातळीवर नंबर 1 काम करणारा कार्यकर्ता अशी ओळख निर्माण करणारे विशाल परब यांनी पुन्हा एकदा सावंतवाडीत भाजपाचा रिकनेक्टचा नारा दिलाय। भाजपाचे युवा नेते विशाल परब यांनी आयोजित केलेल्या एका भव्य कार्यक्रमात अभंग रिपोर्टच्या निमित्तानं जी गर्दीची सुनामी आणली होती त्याला पाहून संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा पुन्हा एकदा अचंबित झालाय। आणि याच निमित्तानं नेमकी नस पकडणारे विशाल परब यांच्या कार्यपद्धतीकडे आता राज्य स्तरावरूनही लक्ष वेधलं गेलंय। नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या बॉलिवूड मध्ये स्वागत करतो। सावंतवाडीत दिवाळीच्या पावन पर्वानिमित्त अभंग रिपोस्ट या गाजलेल्या कार्यक्रमाचं सादरीकरण करण्यात आलं। नव्या पिढीला पुन्हा भक्ती संगीताची गोडी लावणारा कार्यक्रम तुफान गर्दीत पार पडलाच। अर्थात या अगोदर अनेक भव्य कार्यक्रमाचं भव्य गर्दीसह आयोजन करणारा विशाल परब यांच्यासाठी गर्दी हा मुद्दा नवीन नाही, पण पुन्हा भाजपमध्ये कमबॅक केल्यानंतर एकाच वेळी राजकारणात भाजपाची मूठ बांधताना दुसरीकडे जनसामान्यांपर्यंत पोहोचत विशाल परब यांनी आपला करिश्मा अजूनही बरकरार आहे हे दाखवून दिलं। एकीकडे त्या राजकारणाचा आणि राजकीय कुरघोड्याचा स्तर हा फाडली अशा अतिशय खालच्या स्तरावर जात असताना सावंतवाडीची प्रतिमा मलिन होते का, हा सामान्य सावंतवाडीकरांना पडलेला सवाल आहे। त्याच वेळी ज्या सावंतवाडीचं रामराज्य असा बापूजीने केलेला गौरवोद्गार आपण विसरतोय का, अशी खंत देखील वारंवार उपस्थित होते। अशा प्रत्येक वेळी विशाल परब यांच्या जनसामान्यांच्या प्रती आदर्शवत असणाऱ्या कृती या उद्बोधक आहेत। अभंग रिपोर्टच्या या कार्यक्रमाला तरुणाईने तर डोक्यावर घेतलंच, पण सणासुदीच्या काळात आमची नातवा पुन्हा देवाचा नाव घेतात हा सावंतवाडीच्या ज्येष्ठांचा मिळालेला आशीर्वाद हा केवळ विशाल परब यांच्यासाठीच नाही, तर सावंतवाडी भाजपासाठी घेत असलेल्या विशाल परब यांच्या मेहनतीला मिळालेला आशीर्वाद आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार। विशाल परब यांचं वर्षभरानंतर भाजपात कमबॅक झाल्यानंतरचा हा पहिला कार्यक्रम, पण सावंतवाडीकरांनी तुफान प्रतिसाद देत सावंतवाडीत भाजपाची असलेली ताकद अधोरेखित केली आहे। अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर सावंतवाडीतील जनतेचा हा कौल भाजपाच्या पाठीशी असल्याचा हा संकेत आहे। राजकीय पातळीवर पक्ष प्रवेशाचा धडाका सुरू असताना भाजपमध्ये विशाल परब यांच्या जोडीला महेश सारंग आणि मनीष दळवी ही नावं एकाच वेळी भाजपाच्या व्यासपीठावर दिसत असल्यानं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आणि विशेषतः सावंतवाडी नगरपालिकेसाठी भाजपा हाच लंबी रेस का घोडा असल्याचं बोललं जात आहे। घोडाफोडीच्या राजकारणाच्या दलदलीतून बाहेर काढत विशाल परब यांनी पुन्हा एकदा भाजपासाठी लावलेली ताकद सावंतवाडीच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाची जपणूक करणारा आहेच, पण त्याही पलीकडे जात सावंतवाडी सोबत सिंधुदुर्गच्या राजकारणाला महायुतीतही बळकटी देणारा ठरेल हे निश्चित आहे। तुर्तास आजच्या बॉलिवूड मध्ये इथं स्वल्प विराम। धन्यवाद।